प्रेम कधी होईल याचा खरंच नेम नाही बरं का. असंच एक प्रेम झालं. तिला सांगायचं होतं मनातलं, पण सांगण्यापूर्वीच काहीसं निघून गेलं. अशाच्या प्रेमाला मग सांगावचं कोणाला म्हणून शब्दाचा सहारा घेतला आणि शब्दातून साकारलं. खिडकीजवळ बसलीस तू. गर्दीतल्या रस्त्यावरती बसमधून जात होतो. दमलेल्या शरीरावर थकलेला चेहरा पेलत होतो. खास खळग्यांचा रस्ता शरीराला अजूनच झुलवत होता. नकोसं वाटत होतं, पण पर्याय दुसरा नव्हता. चालत्या त्या बसची अचानक बेल वाजली. गुदमरलेल्या बसमधली गर्दी पूर्ण ओसरली. मोकळ्या त्या बसला आता नव्हतंच कोणी वाली. स्टॉप पुढचा आला आणि तूच बसमध्ये चढली. मोकळ्या त्या बसला आता नव्हतंच कोणी वाली. स्टॉप पुढचा आला आणि तूच बसमध्ये चढली. हळूहळू चालत जेव्हा तू आली, शहारले अंग आणि तू खिडकीजवळ बसली. पुढच्याच सीटवर बसून खिडकी तू उघडली. मंजूळ वाऱ्याच्या लहरीने थोडी हुडहुडीच भरली. उन्हाळत्या वाऱ्याचा मनात राग येत होता. रेशमी तुझ्या केसांना तोच तर स्पर्श करत होता. अगं खरंच उन्हाळत्या वाऱ्याचा मनात राग येत होता. रेशमी तुझ्या केसांना तोच तर स्पर्श करत होता. खास खळग्यांचा रस्ता जरा आपुलकीचा वाटला. बस मंदावण्याला आणि तोच तर पर्याय उरला. खास खळग्यांचा रस्ता जरा आपुलकीचा वाटला. बस मंदावण्याला तोच पर्याय उरला. तुला पाहत पाहत भान मलाच राहिले नाही. स्टॉप माझा निघून गेला हे सुद्धा कळले नाही. खरंच तुला पाहत भान मलाच राहिले नाही. स्टॉप माझा निघून गेला मला सुद्धा कळले नाही. तिकीट करत कंडक्टर जवळ आला. लास्ट स्टॉपचं तिकीट द्या म्हणून मीच हात पुढे केला. आधी तर तिकीट काढलेलंच, पण तिकीट करत कंडक्टर जवळ आला. लास्ट स्टॉपचं तिकीट द्या म्हणून मीच हात पुढे केला. तो हसला, मीही हसलो. त्यानं ओळखलं माझं स्टॉप निघून गेला. तो हसला, मीही हसलो. कळलेच नाही मला. वाढलेल्या त्या गर्दीत फक्त पाहत होतो तुला. तो हसला, मीही हसलो. कळलेच नाही मला. वाढलेल्या गर्दीत फक्त पाहत होतो तुला. आता कुठे स्थिरावलो म्हणून शांत डोकं केलं. काचेची उशी आणि झोपेने सोंग घेतलं. आता कुठे स्थिरावलो म्हणून शांत डोकं केलं. काचेची उशी आणि झोपेने सोंग घेतलं. तुझ्या हसण्याला माझ्या हर्षाला बघवलेच नाही. डोळे उघडले तर समोर तू दिसलीच. आता कुठे स्थिरावलो म्हणून शांत डोकं केलं. काचेची उशी आणि झोपेनं सोंग घेतलं. अगं खरंच तुझ्या हसण्याला माझ्या हर्षाला बघवले नाही आणि डोळे उघडले तर समोर तू दिसलीच नाही. कदाचित स्वप्नच होतं म्हणून विसरायला पाहतोय. आणि गर्दीतल्या बसमध्ये तुलाच शोधत बसतोय.